Bună, Revoluta! Azi, în desemnă cea numită din atentă agrea pe care asta care crăm, unde să aibă în cea răpticitră, unde să aibă în cea vechimele așteptă, ea citră cea rupănii, genii utrăulea, are atentă sundără să n-au, ea călpăne la nilă, pe e ca vadăra la citrăvântă de cărțanăța anubou, așa pe cărța te-a vărnăt gălă, te Șirtăl Kumar Gure, care te încea pătnit. Ea încea care cămala, ea care cămala Orjun, upăstit, punea ce palăt mântri. Am ce ești margădărșac, am ce monitor. Mine mi mântec, am ce vidansăvetle de monitor. Amala vidansăvet, vedea la căsă aiță, vedea la căsă băsaiță, câte atindă-n zăița, unii chema mulaiță, e pe gele, pe păsna amala training cărtă. Ani am ce grijă vapăt, मंचावर उपस्थित मुंडे साहेबांबरोबर अनेक वर्षाचा स्नेह आणि कालावधी अनेक वर्ष काम ज्यांनी केलं आणि आजही मुंडे साहेबांबरोबर भरून प्रेम करतात. दिलीपजी कांबळे मुक्ता किरण आत्ताच गेल्या, कारण माझी परवानगी घेऊन त्यांना एक कार्यक्रम होता महापौर. मला वाटतं मुक्ता किरण महापौर झाले हे पण मुंडे साहेबांचे स्वप्न पूर्ण झाले आहे. माझ्या मैत्रीण खरं तर त्या दिसत नसल्या तरी वयाने मोठ्या आहेत माझ्यापेक्षा. त्यांची मुलगी माझी मैत्रीण आहे आणि त्याही माझ्या मैत्रीण आहे. त्या आमच्या आमदार दबंग आमदार माधुरी मिसाळ ज्यांनी अत्यंत सुंदर या चित्रांचं विश्लेषण केलं, ते शिल्पकार ज्यांच्या जे कलाकार म्हणून याला वाखाणायला आले आहेत ते निवेदजी खटावकर, आमचे युवा मोर्चाचे सहकारी सिद्धार्थ शिरोळे इथे उपस्थित, लिहिले निर्माते नाव लिहिले स्वतः चित्रकार शीतल कुमार गोरे आणि त्यांच्या पत्नी, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आमचे देवकत्रेजी अत्यंत नेहमी उत्साही आणि काम करायचं असतात, त्यांच्या घरचं जेवण माझं देव आहे. म्हणलं पुण्याचे जिल्हा परिषदचे अध्यक्ष देवळ अर्थ गोरे म्हणून आपलं थोडं लांब होतं आमच्या पिंपरी चिंचवड प्राधिकरण म्हणून म्हणजे शेवटी शेवटी घेऊ चिंचवड प्राधिकरणाचे अध्यक्ष सदाशिवराव खाडे ज्यांनी या एका कलाकाराला ताकद देण्याचं काम केलं, त्या हर्षदाताई काकडे अत्यंत मुंडे साहेबांवर अनेक वर्ष काम केलं आणि अनेक वर्ष शेवगाव पातळीमध्ये त्यांचं काम आहे. बाळासाहेबजी गावडे बारामतीवरून खास आलेले आहेत आणि बारामतीला चांगली लढत दिली त्यांनी. इथे उपस्थित शरद उते पाटील ज्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि ज्यांनी मला या कार्यक्रमाला या चित्रकाराची या कलाकाराची ओळख करून दिली, ते अरुण मुंडे पुन्हा आमचे आभार तुटे, कारण नंतर आलेल्यांची नावं नाही आहेत, बाकी सर्व मान्यवर आणि तेवढ्या संख्येने उपस्थित 80-90% बीड जिल्ह्याचे लोक, कारण माझी काल वेळ झाली नाही म्हणून माझा पाठलाग करत इथपर्यंत आले ते आणि बाकी सर्व कलाकारांना वाखाणण्यासाठी आलेले लोक. सर्वप्रथम मी शीतल कुमार गोरे यांचं अभिनंदन करते आणि त्यांच्या नावातच शीतल काय, शीतल हे नाव मुलीचं असावं असं कुठं लिहिलेलं नाही. मी त्यांना म्हटलं की तुम्हाला मी शीतल गोरे म्हणते, ते मला हळू म्हणतात शीतल कुमार गोरे. मी म्हटलं काही नाही, मुलाचं नाव शीतल असावं याच्याबद्दल काय आहे, कारण पुरुषांनी पण शीतल वागावं आणि असावं याच्याबद्दल आम्ही तर बायकांचं तर सहमतच आहे. आणि एक चित्रकार हा कधीही मनाने कोमलच असतो किंवा एक कलाकार मनाने कोमल असतो, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये त्यांच्या चित्रामध्ये तुम्ही जर बघितलं सर्वसाधारणपणे एक शीतलता जाणवते. माझा त्यांचा परिचय नव्हता, मी शेवगाव पातळीच्या दौऱ्यावर होते आणि तिकडनं मी नगरला आले. नगरवरनं मी रात्री बायकार पुण्याहून मुंबईला निघाले. 11 वाजताच्या सुमारास रात्री मला अरुण मुंडेंनी सांगितलं, आमचा अशोक होता का तेव्हा अशोक मुंडे, पण तो पुढे जॉईन झाला मला, कारण त्यांचं काम आहे ना, मी पास होते ते यांच्या एरियाज आहेत, इथून तिथपर्यंत मी त्याला सोडतो, तिथून तिथपर्यंत सोडतो. मी म्हणते मी तुम्हाला प्रोटेक्शन द्यायला का तुम्ही मला प्रोटेक्शन.
तर अरुण मुंडेंना सांगितलं ताई ह्या चित्रकाराला तुम्ही भेटा आणि तेवढ्यात ते आले आणि मला मोबाईलवर फोटो दाखवले. मोबाईलवर फोटो दाखवल्यावर मी सांगितलं की हे फोटो आहेत का हे चित्र आहे. आणि मग त्यांनी सांगितलं नाही ते चित्र आहे, तुम्ही माझ्या स्टुडिओत 5 मिनटं चला. आणि मी त्यांच्या स्टुडिओमध्ये गेले आणि मी खरंच खूप भारावून गेले, कारण असं बघितलं तर आपल्याला कळत नाही त्यातलं गांभीर्य, कारण आपण चित्रकार नाही आहोत किंवा आपण कलाकार नाही आहोत. पण मला वाटतं खटावकरांनी जेव्हा वर्णन केलं त्या प्रत्येक चित्राचं तेव्हा त्याच्यातलं अजून गांभीर्य मला कळलं. तसं मला आवड आहे कलेची, मी स्केच वगैरे खूप छान करते, पण खूप छान म्हणजे स्वतःची स्वतः पाठ थांबून येते, पण चांगलं करते कुठलंही न ट्रेनिंग घेता. मग त्यांनी जे सांगितलं की फक्त पेनाने ते मुंडे साहेबांचं चित्र डाव्या हाताचं पहिलं काढलेलं आहे पेनाने. एक चित्र असं आहे जिथे पेनाचे फक्त डॉट मारून ते चित्र तयार केलेलं आहे, मला वाटतं ते शेवटचं त्या भिंतीवरचं चित्र आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यावर ते भाव जे त्या चित्रामध्ये उतरले ते बघून कलाकाराची समर्पणाची आणि त्याची मेहनतीची भावना ही त्याच्यामध्ये दिसून येते. एक चित्र असं आहे जिथे खेळ लावून दोऱ्यांनी ते चित्र रेखाटलं आणि तरीही त्याच्यामध्ये मुंडे साहेबांचा चेहरा आणि भाव. कधी कधी आपण चित्र बघतो तर आपल्याला कळत नाही कोणाचं चित्र आहे, इतकं चित्रकार गंभीरतेने चित्र रेखाटत असतात ते, की त्यांना त्या माणसाचा जो चेहरा त्यांना दिसतो तो ते रेखाटतात, तो समोरच्याला कळू नको. आणि बरोबर आहे, मी जेव्हा चित्र मला बऱ्याच वेळा जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये वगैरे उद्घाटनाला जावं लागतं, मला आर्ट आवडते पण मला जी कळते तीच आवडते. काही ठिकाणी मी एका मोठ्या चित्र बघायला गेले, मी त्यांना सांगितलं या चित्राचा अर्थ मला सांगा, त्यांनी सांगितलं ह्या चित्रामध्ये विहीर आहे. आणि मला काही कळलं नाही की ते चित्र विहीर कुठे आहे, कारण ते चित्र असं वेगवेगळ्या रंगांनी भरलेलं होतं, मॉडर्न आर्ट. पण मी विचार केला ह्याच्यात विहीर नेमकी कुठे आहे, त्यांनी सांगितलं ताई हीच विहीर आहे. या विहिरीचा जर दुष्काळाला फायदा झाला असता ते पाणी आम्हाला काढून घेतात असं. म्हणजे चित्रामध्ये एखादं चित्र मला कोणी बघायला सांगितलं की बघा ह्याच्यातलं ह्याच्यातला अर्थ सांगा, तर जो अर्थ मी त्याचा लावेन तोच त्याचा अर्थ, ह्याला आपण म्हणजे नवीन मॉडर्न आर्ट म्हणायचं. पण खरंच व्यक्तिरेखा रेखाटणं, जसं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं की डोळे बंद केले की एक चित्र समोर येतं, छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं की एक चित्र समोर येतं, भगवान बाबांचं नाव घेतलं वामनभाऊंचं नाव घेतलं की एक चित्र समोर येतो. आपण विठ्ठलाला कधी बघितलं नाही, आपण तिरुपतीला कधी बघितलं नाही, महादेवाला आपण, पण जे आपल्याला चित्रांमधून कळलं ते आपण खरं मानतो. पण जी व्यक्ती होऊन गेलेली आहे, जी लोकांनी पाहिलेली आहे, त्याचं प्रत्यक्ष चित्र आणि मूर्ती उभारणं ही काही सोपी गोष्ट नाही. मुंडे साहेबांची मूर्ती करताना आम्ही इतक्या मूर्ती रिजेक्ट केल्या, कारण मला त्या माणसांनी बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले छत्रपतींच्या अनेक मूर्त्या बनवल्या होत्या, पण मी त्यांना सांगितलं मी त्यांना पाहिलं नाही, मी मूर्ती जी तुम्ही दाखवाल तीच त्यांची समजून घेते, पण मी माझ्या वडिलांना पाहिले किंवा मी अनेक लोकांना पाहिले त्यांचं चित्र रेखाटणं किंवा मूर्ती करणं हे सोपं नाही आहे. त्यामुळे कलाकार हा एखाद्या गोष्टीमध्ये कसा जिवंतपणा आणू शकतो ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. ही चित्र ही समर्पण आहे, कारण गोरे आहेत ते शीतले आहेत आणि त्यांनी आपल्या जीवनातली 3-4 वर्ष या कामाला दिली आहेत. हर्षदादांनी त्यांना खूप सुट्टी दिली आहे, मदत केली आहे, त्यांचं काम सोडून काम करण्याची संधी दिली आहे, द्यावी अशी पुढे विनंती करते आपण. आणि एक भाव त्यांचा प्रत्येक चित्रातून त्यांनी त्यांनी मीडियाला सांगताना सांगितलं की मला मुंडे साहेब खूप आवडायचे, मी त्यांचं एकही भाषण सोडत नव्हतो आणि मुंडे साहेबांना मी खूप प्रेम करत होतो आणि ते गेल्यावर मला खूप वाईट वाटलं आणि मला खूप वाईट वाटल्यामुळे मी त्यांची चित्र काढायला गेले. म्हणजे जर कलाकाराला दुःख झालं तरी तो कलाच देत असतो, म्हणजे हे किती मोठं त्याचं एक मेसेज आहे, केवढा मोठा संदेश आहे. तसं राजकारण्यांनी पण सुख आणि दुःख जरी झालं तरी सेवाच दिली पाहिजे हे अपेक्षित आहे. ही सेवा समाजाला देण्यासाठी आम्ही आहोत. हा चित्रकार माझ्या वडिलांचं चित्र काढलं म्हणून माझा त्याचा स्नेह झाला हे खरंच आहे, काही खोटं नाही. पण असा एखादा कलाकार आला आणि त्याच्याकडे काही खरी सुंदर कला असेल तर मी त्याला खूप एंटरटेन करते आणि खूप त्याला महत्त्व द्यायचा प्रयत्न करते. माझ्याकडे आता माझ्याकडे महिला बचत गटाच्या माध्यमातून खूप महिला येतात आणि खूप कला आहेत त्यांच्याकडे, त्यांना नेहमी मी व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करते. आता मी अमेरिकेला घेऊन गेले त्यांची कला आणि त्या महिलांना त्यांच्या कलेला देशातसुद्धा परदेशातसुद्धा मांडण्याची संधी मिळाली. आपल्या देशामध्ये खूप कला आहे आणि ही कलेला तिला संधी नाही आहे. कलेसाठी पोषकाचं वातावरण आपण समाजाने निर्माण करायला पाहिजे, अशा कलाकारांना खूप खूप प्रोत्साहन दिलं पाहिजे. माझ्या वडिलांचं त्यांनी चित्र रेखाटलं ही माझी भावना ही म्हणून बरोबर आहे, पण त्याच्या माझ्या वडिलांचं चित्र रेखाटलं ह्यापेक्षा त्यांनी एका माणसावर इतकं निस्सीम प्रेम केलं की त्याच्या जाण्यानंतर त्याचं दुःख त्याच्या कलेच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलं.
आणि ते इतकं सुंदरपणे व्यक्त केलेलं आहे की ज्यामुळे त्याला दुःख झालं होतं ते मुंडेसाहेब जाणं, त्यांनी मुंडेसाहेबांना परत आणणं चित्रातून हे त्यांनी करून दाखवलं. आणि त्या भावनेचा आदर म्हणून या कार्यक्रमाची सहभागी झालेली आहे. त्या भावनेविषयी मला प्रचंड आदर वाटतो. हे त्यांनी आणखी कोणाविषयी केलं असतं तरीही मला तेवढाच आदर वाटला असता, पण हे जे प्रेम आहे ते साहजिक मुंडेसाहेबांच्यामुळे मला अतिरिक्त वाटणार आहे. त्या व्यक्तीच्या समर्पणाला, गोरेंच्या आणि परिवाराच्या समर्पणाला मी खूप खूप सलाम करते आणि त्यांच्या पाठीशी उभी राहीनच. आपण या प्रदर्शनाला, आपण नुसती माझ्याबरोबर गर्दी करून कागदाचे पुडके माझ्या हातात सोडण्यापलीकडेही काही करा, कलाकाराला इथे आलाय तर मुंडेसाहेबांना खूप प्रेम आहे तुमचं, तर त्या प्रेम व्यक्त करा इथे येऊन आणि ते फोटो घेऊन लावा घरामध्ये आपल्या, आणि त्या कलाकाराच्या पाठीवर शाबासकीची थाप मारा आणि त्याला आणखी प्रोत्साहन द्या, आणखी काम करण्यासाठी त्याला ताकद द्या असं या निमित्ताने मी सांगेन. हे काही फार भाषणाचं व्यासपीठ नाही, हे कलेचं व्यासपीठ आहे. खटावकरांसारख्या व्यक्ती आमच्याकडे येऊन इथे वाखाणं केली यांची मी माधुरीताईंना रिक्वेस्ट केली होती की कृपा करून तुम्ही त्यांना बोलवा, कारण माझा परिचय तेवढा नाही आहे आणि ते माधुरीताई बोललं नाही म्हणणार नाही त्याचा मला पूर्ण विश्वास होता. म्हणून माधुरीताईंना ती जबाबदारी दिली. बापटसाहेबांना मी विनंती केली की तुम्ही याला यायलाच पाहिजे, तुम्ही वेळ द्या. तर त्यांनी एका क्षणात म्हणले हो मी वेळ देतो, आणि मला वाट बघावं लागली त्यांना अर्धा तास. त्याच्याबद्दलही मी क्षमा मागते. आणि मी क्षमा मागते, लग्नाला जायचं होतं मला एका, तिथे अर्धा तास उशीर झाला, लग्न लागून गेलो होतो. तर लग्नाला मी गेल्यावर आधी हात जोडून म्हटलं माफ करा, आमच्या केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या अत्यंत वेगाने चाललेल्या विकासामुळे मला उशीर झालेला आहे, कारण मेट्रोचं काम चालू आहे, हायवेचं काम चालू आहे, ओव्हर ब्रिजेसचं काम चालू आहे. हे काम चालू असल्यामुळे उशीर झाला की लोकांच्या चेहऱ्यावर आनंद असतो, आणि खड्ड्यांमुळे आणि त्रासामुळे उशीर झाला की चेहऱ्यावर त्रास असतो. त्यामुळे आमच्या काम चालू असल्यामुळे उशीर होतोय त्याचं लोकांना काही वाटत नाही. त्यामुळे मी बाबासाहेबांना वेळ वाट बघावी लागली. कांबळ्यांनी पण वाट बघितली, पण मला मी त्यांना थोडं गृहित धरते, थोडस अधिकाराने गृहित धरते, कारण मला असं वाटतं माहीत नाही का की मी त्यांना अधिकाराने सांगते चार गोष्टी, ते काही असतात काही असे ऋणानुबंधा. बापटसाहेब मॉनिटर असल्यामुळे त्यांनी माझी वाट बघणं मला काही प्रशस्त वाटलं नाही. तर दिलगिरी व्यक्त करते आणि खूप खूप शुभेच्छा गोष्टींना देते. आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.